टी हँडल स्प्लिट, रबर स्ट्रिप. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या मराठी टेक चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुमच्या गाडीचे मागचे किंवा पुढचे टायर पंक्चर झालेले असेल तर लगेच पंक्चर काढा 5 मिनिटाच्या आत. तर चला सुरू करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे आहात तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला कोणतीही अडचण असली तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. इंस्टाग्रामवर मला फॉलो करा. तर सुरू करूया आपण. ही जी आहे टी हँडलने मी भुळक पाडायचं पहिल्यांदा त्याला. त्यानंतर टी हँडल स्प्लिट घ्यायचा. त्यानंतर ती रबर स्ट्रिप त्या दोन्ही होलमध्ये खवायचे आणि टायरला ज्या छिद्र पडले त्या छिद्रात आत दाबून फिरवायचे. फिरवल्यानंतर ती बाहेर काढायची. ती नीटपणे बसली का पहा. त्यानंतर बाहेर काढल्यानंतर हवा मारायची. बघा हवा मारून काय होत आहे ते. आता आपण पाहूया पंक्चर निघलेली आहे का नाही ते. आता मी पाणी ओतून दाखवतो. बघा कुठं सुद्धा बुडबुडा येत नाही, कुठून सुद्धा हवा लीक होत नाही. 100% गॅरंटी पंक्चर निघते. ट्यूबलेस टायरची पंक्चर निघते घरच्या घरी. बाहेर 80-90 रुपये घालवायची गरज नाही. हा व्हिडिओ पाहून जर तुमची पंक्चर निघत असेल, तुमचं काम होत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता मी हे कापून घेतो. हे ठेवायची गरज नाही, चांगलं दिसत नाही. बाहेर राहिलेला तुकडा कापून घ्यायचा. झालं काम. किती सोपं आहे. धन्यवाद. Tell me pretty lies, look me in the face, tell me that you love me, even if it's